मी रोहिणी. पावसात मूग भजी आणि चहा कोणाला नाही आवडत. मागच्या वेळेस आम्ही तुम्हाला ब्रेड पकोडा म्हणून दाखवला, तर बऱ्याच जणांनी मूग भजीची रिक्वेस्ट केली. म्हणूनच आम्ही आज तुम्हाला मूग भजी कशी बनवायची हे दाखवणार आहोत. चला तर बघूया कशी बनवायची मूग भजी. मूग भजी बनवण्यासाठी आपण 1 वाटी मूग डाळ किमान 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजवू. तसेच आपण घेणार आहोत 1 टेबलस्पून मीठ, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण आपली भिजवलेली मूग डाळ स्वच्छ पाण्याने छान धुवून घेणार आहोत. आता आपण मिक्सरमध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, मूग डाळ आणि मीठ हे सर्व एकत्र बारीक करू. हे बारीक करताना आपल्याला अगदीच थोड्या वेळासाठी बारीक करायचे आहे. हे थोडेसे रवेदार ठेवायचे आहे, खूप बारीक करायचे नाही आहे. यामुळे मूग भाज्याचे टेक्स्चर अगदी छान दिसते. आता आपण गॅस पेटवून एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवूया. तेल खूप कडक होऊ द्यायचे आहे आणि तेल कडक तापल्यावर त्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने आपण मूग भजी सोडू. या मूग भजीला थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण फ्राय करू. आता मूग भजीला छान थोडासा ब्राऊन कलर आला आहे, म्हणजेच आपली मूग भजी तयार झाली आहे. मूग भजीला छान टेक्स्चर पण आले आहे. ही मूग भजी आपण सॉस किंवा चहा सोबत खाऊ शकतो. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.